विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। आज 2 ऑगस्ट आहे, ओके, आणि आज HSC रिझल्ट लागू शकतो, बरोबर आहे। तसे प्रेडिक्शन आहेत की सोमवारी रिझल्ट लागेलच, ओके। ॲक्च्युली मी तुम्हाला सांगू का, लक्षात घ्या, रिझल्ट एक्झाम आपण दिलेली नाही आहे। रिझल्ट बऱ्याच जणांनी अगोदर कॅल्क्युलेट केलेला आहे, परंतु तरी पण एक आतुरता आहे, उत्सुकता आहे, चला ठीक आहे आम्ही कॅल्क्युलेटर यूज करून जो रिझल्ट काढला तो आणि हा मॅच होईल का, अशी मनात शंका असतेच ना, कारण बऱ्यापैकी चुका बऱ्याच वेळा होतात बोर्डकडून। पण तसं काही होणार नाही अशी अपेक्षा करूया आपण। रिझल्ट तुमचा नक्की चांगला असेल, ठीक आहे, माझ्यातर्फे बेस्ट ऑफ लक। आता मेन पॉईंट काय, सह्याद्री टेस्ट सिरीजमध्ये आज कोणती टेस्ट, तर मी तुम्हाला कालच्या व्हिडिओत बोललो होतो की गेले 2-3 दिवस मी जरा आउट ऑफ स्टेशन आहे, म्हणून आपण पुण्यात आहे, ओके। क्लासमधल्या एका स्टुडंटचं लग्न आहे, म्हणजे जुन्या स्टुडंटचं लग्न आहे। म्हणजे जेव्हा मी बऱ्याच मित्रांना सांगितलं ना माझ्या क्लासमधल्या एका मुलाचं लग्न आहे, तेव्हा बऱ्याचना सुरुवातीला धक्का बसायचा की 12वीतल्या मुलाचं लग्न नाही, तो जुना स्टुडंट आहे, ओके, 10-15 वर्षापूर्वीचा, आणि त्यानं हट्टच केला की लग्नात यायचंच म्हणून, त्यामुळे मला जावं लागतंय। त्यामुळं मी काय म्हणतोय, आज कोऑर्डिनेशन कंपाऊंडचे मला आज लेक्चर तुम्हाला द्यायला जमणार नाहीत, पण ऑलरेडी त्याच्यावरती मी प्रत्येक पॉईंटवर व्हिडिओ तयार केलाय, ओके, आणि तेच व्हिडिओ मी तुम्हाला इथं शेअर करतोय। आय बटनवर क्लिक करा, प्लेलिस्ट मिळेल, आणि ते व्हिडिओ 15-15-20-20 मिनिटाचे आहेत, तुम्ही मन लावून बघा, नोट्स तयार करा, पेपर आजचा सोपाच जाणार आहे, ठीक आहे। मग छोटासा व्हिडिओ थांबवतोय इथं मी, बेस्ट ऑफ लक, धन्यवाद।